असताना वाटतं मी दावा करत नाहीये, पण चाणक्याने ज्या काही गोष्टी सांगून ठेवलेल्या आहेत त्याचा बारकाईने विचार करणं. चाणक्याने त्याच्या युद्धतंत्रामध्ये सांगितलेलं युद्ध किती प्रकारचं असतं. चाणक्य असं म्हणतो की प्रकाश युद्ध, तुष्णी युद्ध आणि कूटयुद्ध हे 3 प्रकारचे युद्ध असतं. यातलं प्रकाश युद्ध म्हणजे आपल्याला कळतं समोरासमोर येऊन लढणं म्हणजे प्रकाश युद्ध, सर्वसामान्यपणे ते केलं जातं. पण शत्रूचं बळ हे आपल्यापेक्षा जर जास्त असेल तर अशा वेळेला नीट आखणी करून केलेलं जे युद्ध असतं त्याला म्हणतात कूटयुद्ध. महाराजांनी कूटयुद्धाचा प्रकार हा अत्यंत यशस्वीरित्याने हाताळलाय, पण एकाच प्रकाराने हाताळला नाही, त्यात वैविध्य हे त्यांचा विषय, हा त्यांचा विषय. आणि तिसरे तुष्णी युद्ध. हे तुष्णी युद्ध आज सुद्धा अधर्म्य म्हणून म्हटलं गेलं. आज सुद्धा म्हणजे आजच्या भाषेत बोलायचं झालं तर तुष्णी युद्ध म्हणजे केमिकल वेपन वापरून केलेलं युद्ध. हे आज मान्य आहे का? आजही मान्य नाहीये. रासायनिक गॅस किंवा जंतू वगैरे सोडून केलेलं ते युद्ध असतं, याला म्हणतात तुष्णी युद्ध. हे आज सुद्धा अधर्म्य म्हणून समजलं जातं. तो म्हणतो युद्धाचे हे प्रकार आहेत. त्याचप्रमाणे म्हणतो युद्धाचे आणखी 2 प्रकार असे असतात. एकाला म्हणतात संरक्षक युद्ध आणि एकाला म्हणतात आक्रमक युद्ध. संरक्षक युद्ध म्हणजे आतापर्यंत 2014 पर्यंत भारत जे खेळत आला एका वेळी 65 आणि 71 सोडून द्या, कारण ते आपल्यावरती आलेलं युद्ध. पण इतर वेळेला ज्या वेळेला आपल्या सीमा या हातातून जात आहे त्या वेळेला जे युद्ध केलं गेलं ते संरक्षक युद्ध म्हणतात. आणि म्हणतात दुसरं युद्ध म्हणजे आक्रमक युद्ध. म्हणजे सरळ सरळ शत्रूची तमा न बाळगता त्याच्यावर आक्रमण करत. म्हणजे बालाकोटची घटना घडल्यानंतर संरक्षक युद्ध झालं का आक्रमक युद्ध झालं? आक्रमक युद्ध. केव्हा करायचं असतं, कसं करायचं असतं हे त्या व्यक्तीवरती अवलंबून असतं. तसं म्हणतो ही युद्ध 2 प्रकारची असतात. महाराजांनी दोन्ही प्रकारची युद्ध केली. दोन्ही प्रकार, स्थिती काल देश, परिस्थिती काल आणि देश म्हणजे प्रदेश हे बघून दोन्ही प्रकारचे युद्ध, त्यातलं त्या वेळेला जे योग्य वाटेल ते युद्ध, अशा प्रकारचं त्यांनी केलं. आणि युद्धक्षेत्र कसं असतं तर तो म्हणतो युद्धक्षेत्र 2 प्रकारचं असतं. ते सुद्धा एक म्हणजे अनुकूल रणक्षेत्र आणि दुसरं प्रतिकूल रणक्षेत्र. नावावरून कळलं असेल आपल्याला. अनुकूल रणक्षेत्र म्हणजे जे रणक्षेत्र लढायला आपल्याला अनुकूल आहे ते अनुकूल, आणि जे आपल्याला लढायला प्रतिकूल आहे ते प्रतिकूल रणक्षेत्र. गंमत म्हणजे महाराजांनी परत या दोन्हीचाही वापर केला. प्रतिकूल रणक्षेत्रात सहसा लढायला जाऊ नये असं म्हटलं जातं. प्रतिकूल रणक्षेत्रातही गेलं ना, सुरत आठवा, सुरत हे प्रतिकूल रणक्षेत्र होतं जसं बघायला गेलं तर, पण प्रतिकूल रणक्षेत्रातही ते घुसले. तसंच प्रतिकूल रणक्षेत्रातून अनुकूल रणक्षेत्रामध्ये खेचून आणणं कठीण असतं. याच्याकरता पूर्णपणे बुद्धिचातुर्य वापरावं लागतं. रणक्षेत्र पूर्णपणे प्रतिकूल असताना आपल्याला अनुकूल असलेल्या रणक्षेत्रामध्ये शत्रूला अचूकपणे खेचून आणणं. कोणाबद्दल झालं होतं? जोमात निघाला खान सरदार विजापूरवाला, शिवनेरीच्या शिवसिंहा हो सावध झुंजायाला, भिडवतो मराठी भाला नाचत्या चंद्रकोरीला, या माता पोचविणारे भगव्या वस्त्रे फिरणारे, शिष्य जे मठाचे प्यारे, ते गरजत होते मंत्र जय जय रघुवीर समर्थ. या क्षणाला खान निघालेला होता विजापूर, विडा उचलून निघालेला. चढे मोडिया दिवशी जाऊन जिवंत अथवा मृत घेऊन येतो अशा पद्धतीने तो निघालेला. बरं, पूर्वीचा तिथला सुभेदार राहिलेला आहे, त्यामुळे सगळ्या जागा शिरवळ पासून पंढरपूर, वाई हे सगळे परगणे चांगले ओळखीचे, चांगले माहितीचे असलेले. त्यामुळे या सगळ्या परगण्यामध्ये तो घुसलाय आणि तिथे घुसून उत्पात माजवतोय. तुळजापूर भवानीवरती आक्रमण का केलं त्यांनी?
ती कुलदेवता आहे, तिच्यावरती आक्रमण. त्यानंतर पंढरपूरच्या विठ्ठलावरती आक्रमण, विठ्ठलाची मूर्ती लपवली गेली, मूर्ती वाचली. आणि आता तर परवा आणखी पोलीस सापडली, ते आपण वाचलं असेल. म्हणजे अजूनही काय काय कुठे कुठे दडलेलं असतं, इतक्या वर्षांनंतर ते बाहेर येत असतं, हे सुद्धा आपल्याला कळलं. कातिले मुत मरिदान आणि काफिरान शिकंदे बुनियादे वतन कुफ्र शिकन आणि बुत शिकन अफजल खान असं स्वतःला म्हणून घेणारा. बुत शिकन, बुत म्हणजे मूर्ती, शिकन भंजक, मूर्तींचं भंजन करणारा म्हणजे मूर्ती तोडणारा. आणि कुफ्र शिकन, कुफ्र या शब्दापासून काफिर हा शब्द बनतो, म्हणजे जे मूर्ती पूजक आहेत ते, त्या मूर्ती पूजकांचं सुद्धा भंजन करणारा. असा कोण? मी, असं तो स्वतःला म्हणायचा. असा तो अफजल खान निघालाय. आणि ज्या वेळेला तो निघाला त्यावेळेला दुर्दैवाने त्याच्या शक्तीला घाबरून नसेल, किंवा त्यावेळेला आदिलशाहीच्या दरबारामध्ये जे कोणी सरदार दरकदार होते ते सुद्धा त्याच्याबरोबर होते. ते सगळे आपलेच लोक होते ना, मराठीचे लोक होते, ते सगळे दुर्दैवाने त्याच्याबरोबर आहे. आणि इथे आल्यानंतर तर त्यांनी फरमानच काढलं होतं की सगळ्यांनी येऊन मला मिळावं, नाहीतर तेलाच्या घाण्यात घालून तेल पिळून काढलं जातं तसं तुम्हाला पिळून काढलं जाईल, इथपर्यंत ते फरमान काढले. आणि त्यामुळे घालून काही जण त्याला जाऊन मिळाले होते. पण कान्होजी जेध्यांसारखे ज्येष्ठ त्याही वेळेला इमान न सोडता महाराजांच्या बरोबर उभे राहिले. आता तो जाऊन बसला वाईला, कारण पावसाळा चालू होता. त्याला असं वाटलं होतं की त्याच्यापूर्वी आपण हे सगळं आपली मोहीम फत्ते करून परत येऊ म्हणून. त्याच्या एकट्याकडे जेवढं सैन्य आहे तेवढं महाराजांच्या सगळ्या गडकोटावरती मिळून सैन्य होतं, लक्षात घ्या. आता गडकोटावरचं सगळं सैन्य बोलवता येतं का एका वेळेला एका ठिकाणी? नाही, कारण ते रक्षणाविना तसेच पडून राहतील, ओके ओके पडून राहतील. त्यामुळे त्यांच्या रक्षणाकरता सैन्य ठेवणं हे भाग आहे. मग अशा वेळेला आपल्या हाती जे सैन्य आहे ते सैन्य घेऊन नुसतं मुठभर सैन्यानिशी हल्ला करणं म्हणजे आत्महत्या आहे की नाही? अशा वेळेला कुठे युद्ध उपयोग आहे? अशा वेळेला अनुकूल रणक्षेत्र, महाराज अनुकूल रणक्षेत्रात जाऊन उतरले म्हणजे ते जावळीच्या खोऱ्यामध्ये जाऊन उतरले. जावळीच्या खोऱ्यामध्ये जो घोरप्याचा डोंगर होता, ज्या घोरप्याच्या डोंगराला पुढच्या काळामध्ये प्रतापगड हे नाव देण्यात आलं, त्या घोरप्याच्या डोंगरावरती महाराज जाऊन बसले. आणि तिथे राहून खानाला आता इथे कसं आणता येईल एवढंच ते बघत होते. तोपर्यंत खानाने महाराजांच्यावरती आणखी दबाव वाढवण्याकरता मलवडीच्या बजाजी निंबाळकरांना धरलं आणि त्यांचं धर्मांतर करून त्यांना मारायचं हा बेट ठरवलेला होता. त्यावेळेला खानाकडेच असलेले नाईकजी राजे पांढरे यांना महाराजांनी सापडलं. आणि महाराजांनी सांगितलं काही झालं तरी त्यांना वाचवा, कारण एकीकडे बजाजी नाईक हे महाराजांचे मेवणे पण आणि दुसरीकडे व्याही पण, असं दुहेरी नव्हतं. आणि त्याप्रमाणे 60,000 होऊन मलवडीची त्यांची जागीर देशमुखी त्यांची गहाण पडली. पण तसं करून महाराजांच्या करता म्हणून बजाजी नाईक निंबाळकरांचा प्राण वाचवला त्यांनी. ही सुद्धा कळी एकीकडे महाराज खेळतात, हेही लक्षात घेण्यासारखं आहे. आणि त्याच्यानंतर खान आल्यामुळे मावळ थोडं अख्खा स्वस्त झालेलंच होतं. काही ठिकाणी फूट पडलेली होती, पण काही ठिकाणी महाराजांच्या पक्के मागे उभे राहिलेले सुद्धा लोक होते, कितीतरी महत्वाचं होतं. अशा वेळेला महाराजांच्या जवळ असणाऱ्या काही मुत्सद्यांनी महाराजांना तहाचाही सल्ला दिला, कारण आपण लढू शकत नाही आहोत, आपलं बळ कमी आहे. बळ जेव्हा कमी असतं त्यावेळेला शत्रू बरोबर तह करणं म्हणजे काहीतरी वेळ मागून घेणं आणि मग त्या वेळाचा सदुपयोग हा पुढच्या काळामध्ये करून घेता येतो. पण तसंही झालं नाही. खान वाईमध्ये आला, पुणे, सुप, शिरवळ आणि रोहिडा हे सगळे भाग घेऊन त्यांनी पक्की नाकेबंदी करून टाकली. तशात 5 सप्टेंबरला महाराजांच्या पत्नी सईबाई गेल्या. व्यक्तिगत दुःखाचा माणूस किती असेल, आपली पत्नी गेली. त्यावेळेला व्यक्तिगत दुःखात असून सुद्धा दुःख बाजूला ठेवलं आणि राजकर्तव्य हातात घेतलं आणि स्वतः त्या गोट्याच्या डोंगरावर गेले. तिथून पंताजी गोपीनाथ बोकीलांना तिथे पाठवलं. पंताजी गोपीनाथ बोकीलांनी हात जोडून सांगितलं खानाला, आपण महाराजांना वडील म्हणजे ज्येष्ठ
तेव्हा आपणच जावळीच्या खोऱ्यात उतरावं. हा म्हणाला जावळी बहुत बड़ी कमीज है, आपल्यासारख्या शक्तिमानाला कसं आली भीती. आपण केवढे तरी मोठे आहात. त्या मनाने आमचे महाराज हा हो तो ठीक आहे, म्हणजे आपल्याला शक्तिमान वगैरे म्हटल्यानंतर काय बरं वाटतं, आपण कोणीतरी मोठ्या आपण काहीतरी आहोत असं लोकांना वाटतं. याचा जो अभिमान चढतो माणसाला आणि त्यामध्ये एकदा माणूस गर्वाच्या आहारी गेला की तो बाकीचं सगळं विसरतो आणि त्याला सगळीकडे मी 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 असंच वाटायला लागतं. फक्त त्याच्या अहंकाराला कल्पनी करतं आणि त्याला जावळीच्या खोऱ्यामध्ये, आता जावळीचं खोरं हे एवढं एवढं गडद की वर्णन त्यावेळेचे करणारे असं करतात की भर माध्यांनी डोईवरती सूर्य आला तरी सुद्धा जमिनीवर ऊन पडायचं नाही. म्हणजे तेवढं गडद जंगल असेल, इतकं गडद की जंगलामध्ये हरवलेला हत्ती सुद्धा मिळणं कठीण. दोन वर्णन पुरेशी आहेत. जवळचं फरक अशा प्रकारचं होतं. आणि हा भोपाळच्या डोंगरावरती बोलतो की तिथे तुम्ही या. खान म्हणाला हा ठीक आहे, आणि खानाने ते येणं सुद्धा कबूल केलं. आणि ते येणं कबूल केल्यानंतर खान येण्यापूर्वी काय करायचं याच्याबद्दल बसलेली जी बैठक आहे, या बैठकीमध्ये जागा नक्की ठरवून टाकल्या. भूगोल नेमका माहिती असायला लागतो. प्रत्येक इतिहासाला स्वतःचा भूगोल असतो आणि प्रत्येक भूगोलाला स्वतःचा इतिहास सुद्धा असतो. म्हणून रामायणात जर आपण पाहिलं तर रामायणामध्ये विश्वामित्र ज्या वेळेला राम लक्ष्मणांना घेऊन बाहेर पडलेले आहेत, रामाला त्यांनी मागून घेतलं ना यज्ञाचं रक्षण करण्याकरता, त्यावेळेचं वर्णन असे बालकांडामध्ये की विश्वामित्र प्रत्येक गोष्ट प्रत्येक राज्य रामांना दाखवतात आणि त्याचा इतिहास सांगतायत आणि त्या ठिकाणी काय काय आहे म्हणजे त्याचा भूगोलही सांगतायत. तिथून कोणकोणत्या नद्या वाहतात, म्हणजे थोडक्यात रामाचं होमवर्क करून घेत आहेत. पण पुढे काय होणार आहे हे विश्वामित्रांना माहिती असणं स्वाभाविक आहे, कारण विश्वामित्र हे ऋषी आहेत आणि ऋषी हे नेहमीच द्रष्टे असतात. त्यामुळे तिथे घेऊन जाण्याच्या मागचा त्यांचा उद्देश हा असा काही वेगळा असेल का. रामायण वाचता वाचता आपल्या, अर्थात तो आता माझा बोलण्याचा विषय नाही, मी ज्या वेळेला अपरिचित रामायण सांगत असतो त्यावेळेला या विषयावरती अधिक विस्तृतपणे बोलतो, पण सहज उल्लेख आला म्हणून आपल्याला हे सांगितलं. तेव्हा याप्रमाणे म्हणून आपला इतिहास हा सगळा वाचतो ना आपण, रामायण महाभारत वगैरे, हा डोळसपणे वाचावा एवढ्या कारणाकरता की आपल्याला कुठे काय साम्य स्थळ दिसतात हे पाहिल्यानंतर आपल्याला सुद्धा आश्चर्य वाटायला. आणि मग महाराजांनी ते ठरवलं त्याचा किनेश्वरचा भाग, आंबेनळीचा घाट, रामकडेसरांचा घाट, रडकोंडीचा घाट, जतीटेम, या सगळ्या ठिकाणी महाराजांनी आपलं सैन्य तर मुठभरच आहे, पण त्या मुठभर सैन्याच्या तुकड्या केल्या. मग ते कोणाकोणाकडे दिलं, मोरोपंत पिंगळे, नेकोजी पालकर, रघुनाथ अत्रे, बाबाजी भोसले, कान्होजी जेधे यांच्या टीम्स बनवल्या, यांच्या तुकड्या बनवल्या आणि या सगळ्यांनी तो डोंगर जणू काही घेऊन टाकला. म्हणजे बाहेर पडण्याच्या निसटण्याच्या ज्या वाटा आहेत त्या वाटा बंद कशा करायच्या हे सगळं ठरलं. पण आता खान येणार आणि खानाकडे सैन्य किती असं म्हटल्यानंतर आधीच मानसशास्त्रीय दृष्ट्या पराभूत होणं किंवा असं वाटणं एक आहे की इतके सगळे जण आहेत तर आपण करायचं काय, हेही स्वाभाविक आहे. अशा वेळेला आपल्या कार्यकर्त्यांच्या मध्ये उत्साह वाढणं हे महत्वाचं असतं की नाही. कदाचित पटणार नाही, पण अलीकडचं उदाहरण सांगू का आपल्याला, पटलं नाही तर मला दोष देऊ नका. 405 चा नारा कशा करता होता, कार्यकर्त्यांच्या मध्ये उत्साह निर्माण होण्याकरता. याचा अर्थ 400 येतील असा नव्हता, पण 405 असं म्हटल्यानंतर कार्यकर्ता त्या जोमाने त्या उत्साहाने कामाला लागेल हा त्याच्या मागचा हेतू होता. नाहीतर लागोपाठ तिसऱ्या वर्षी अँटी इन्कम्बन्सी असते हे माहिती नसतं का राजकारण्यांना. राजकारणी लोक आपलं काम करत असताना त्यांचे स्वतःचे आडाखे हे नक्की असतात. अर्थात समोर मंत्री महोदय बसले तर मी काय सांगणार वेगळं, पण स्वतःचे काहीतरी आडाखे असतातच हे तितकंच निश्चित असतं. त्यामुळे या सगळ्यांना माहिती असतं
त्यामुळे हे का दिलं? आणि पत्रकार मंडळी तेच धरून बसते. 400 अरे कशा करता आहे हे आमच्यासारख्या सामान्य माणसाला कळतं की कार्यकर्त्यांच्यामध्ये उत्साह निर्माण करतात. पण ते जर तुम्हाला कळलंच नसेल तर मग कठीण. आणि आता आहे त्याच्यापेक्षा जास्त असं नेहमी म्हणायचं असतं की नाही, का त्याच्यापेक्षा कमी म्हणायचं नाही ना. 272 मिळाले तरी खूप झाले. अहो गेल्या वेळेस 303 होत्या. नाही पण आपलं ते असे 272 सारखी असं म्हणून चालेल का? नसतं चालत राजकारणात असं म्हणून. त्याकरता नेहमी जास्तीचं लक्ष हे समोर ठेवायचं असतं. पण हे समजून घ्यायचं नसेल तर किती कठीण होते. माझ्यासारख्या छोट्या अभ्यासकाला, बाकी इतिहासाच्या बरोबर राजकारणाचा जो काही थोडाफार अभ्यास करतो त्यानुसार सांगतो की मला सुद्धा हे कळत होतं. पण हे जर या मोठ्यांना कळत नसेल किंवा पत्रकार म्हणून घेणाऱ्या बुद्ध्याच्या किंवा जाणीवपूर्वक त्यांना तेच अजून 2-3 दिवस चालवायचे ना 8 तारखेपर्यंत तरी, तोपर्यंत तरी असं काहीतरी काढत राहायलाच पाहिजे असू त्यांचं काम ते करून. तर या सगळ्यांना महाराजांनी सगळीकडे कुठे कुठे जायचं आणि कसं बसायचं याच्याबद्दलची आज्ञा काय की एकदा बाहेर पडला आणि नेमून दिलेल्या जागेवर बसला की काही झालं तरी हलायचं नाही. म्हणजे मुंग्यांच्या मारुळावर बसला तर मुंग्या चावायला तर ते हलायचं नाही. एखाद्याला साप चावला तर जागेवरच ताट व्हायचं. म्हणजे मेला तरी चालेल पण हलायचं नाही. बिडी काडी ओढायची नाही. कारण यत्र धूम्र तत्र बंदी. जिथे धूर दिसतो तिथे आग असते. संशय येण्यासारखा भाग असतो की नाही. त्यामुळे तुम्ही दबा धरून बसलाय याला काय अर्थ आहे? दबा धरून बसायचा म्हणजे दबा धरून बसायचा. पण अशाच वेळेला ज्यांची कुठेतरी मनाने हरल्याची स्थिती होती अशांना महाराजांनी काय सांगितलं सकाळी एका माहिती हो आपल्याला सगळ्यांना मी आठवण करून दिली की आपल्या लक्षात येईल. एका सकाळी महाराजांनी सांगितलं आज सकाळी प्रत्यक्ष भवानीने आम्हाला दर्शन देऊन ही तलवार आमच्या हाती दिली आणि म्हणाली तुझ्या हस्ते अफजल खान मारविते म्हणून भवानीने तलवार दिली. आता एकाने मला विचारलं ही गोष्ट तुम्हाला पटते? म्हटलं तुला पटते? तो म्हणाला हो पटते. म्हटलं झालं तर जितकी तुला पटते तितकीच मलाही पटते. नाही पण समजा एखादा म्हणाला की गोष्ट मला पटत नाही तर त्याला सांगायचं मलाही पटत नाही. बघा दोन्ही उत्तर कशी असतात ते. त्याला सांगायचं मलाही पटत नाही. अहो पण त्याच्यावरती त्यांनी विचारलं तर उत्तर काय द्यायचं? म्हटलं अगदी सोपं उत्तर आहे की एवढ्या एका वाक्याने महाराजांनी सगळ्यांची मन चेतवली की नाही. मन चेतवणं हे जर उद्दिष्ट असेल तर इथे खरोखर दिली की नाही दिली हे महत्वाचं ठरतं का? सगळ्यांना असं वाटतं ना की अरे प्रत्यक्ष भवानीने महाराजांना दर्शन देऊन सांगितलेलं आहे तुझ्या हस्ते खान मारवते म्हणजे खान पुरा झालाच. देवाला कौल कशाला लावतात? देवाला कौल लावतात तो याच कारणाकरता लावतात ना. एकदा कौल आपल्याला अनुकूल लागला की त्याप्रमाणे गोष्ट घडणार याच्याबद्दल आपल्या मनात केवळ मात्र तरी शंका असते का? म्हणजेच आपलं मन उत्साहाने भरतं ना. याकरता देवाला कौल लावला जातो की नाही. बरोबर तीच गोष्ट आहे. परत इथे मानसशास्त्र येतं की नाही ते बघा. ज्यांना विश्वास ठेवायचा नसेल त्यांनी किमान मानसशास्त्रावर तरी विश्वास ठेवावा की इथे महाराजांनी एकाएकी सगळ्यांच्या मनामध्ये चैतन्य निर्माण केलं. आणि गोपीनाथ गोखील तर जात आहे त्याचा वकील कृष्णजी भास्कर हा सुद्धा महाराजांकडे येतोय. बरं उल्लेख आला म्हणून सांगून टाकतो. कृष्णजी भास्करचा आडनाव कुलकर्णी नव्हतं. कुलकर्ण्यांना आकारण बदनाम करण्यात आले. कुठच्याही ऐतिहासिक बखरीमध्ये कृष्णजी भास्करचा आडनाव कुलकर्णी असल्याचा उल्लेख नाही. अख्खं पुस्तक लिहिल्यानंतर हे विधान करतोय बरं. उगाच काहीतरी करत नाही हे लक्षात घ्यायचं. बरं ते कृष्णजी भास्करचा भाऊ करतात ना
ते गोपीनाथ पंत गोपीनाथ बद्दल का गप्प बसतात? कारण महाराजांचे वकील गोपीनाथ पंत वकील होते आणि कृष्णजी भास्कर ज्या जातीचा होता त्याच जातीचे गोपीनाथ पंत होते. बरं का? इतकंच सांगतो आपल्याला. म्हणजे इकडे की आपल्याकडे जातीयवाद कसा मुद्दा मागवला जातो. खरं कोण वाईट आणि कोण चांगला हे जातीवर अवलंबून असतं का? हे त्या माणसाच्या दुर्बलतेवरती अवलंबून असतं. कोणती एक जात पूर्णपणे चांगली आणि कोणती एक जात पूर्णपणे वाईट अशी कधी असते का? माणूस व्यक्तिगत रीतीने वाईट असू शकतो किंवा चांगला असू शकतो. संपूर्ण जात कशी असू शकेल मला तरी कळत नाही. पण ज्यांना जातीयवादाचंच सगळीकडे भांडवल करायचंय, तेच विष समाजामध्ये पेरायचं असेल, तेच लोक फक्त हे करून जातात आणि याच्यामुळे मिळवतात काय कोणास होतं ते अंतिमतः समाजाचं नुकसान हे लक्षात घ्या. तेव्हा कृष्णाजी भास्कर येतोय, गोपीनाथ वकील पण जात आहेत आणि मग ज्या वेळेला ठरलं की आता खान पुरेसा फुलून गेला आणि ठीक आहे येतो म्हणून त्यांनी मान्य केलं यायचं. खानाच्या बरोबर जवळपास 35,000च्या वरती सेना आहे. मोठ्या तोफा आहेत, लहान तोफा आहेत, सगळं ससैन्य तो आलेला आहे. तसंच जावळीच्या जंगलामध्ये तो घुसणार म्हटल्यानंतर महाराजांनी त्याच्याकरता रस्ता केला. त्याला बोलवलं ना, पण इथपर्यंत यायला रस्ता पण पाहिजे नाही. त्याला सांगितलं की तुम्हाला जर इथपर्यंत रस्ता करायचा असेल तर आमची परवानगी आहे. महाराजांनी केला म्हणजे आमची परवानगी आहे म्हणून सांगितलं. म्हणजे रस्ता कोणी केला? खानानी. स्वराज्यामधला एक रस्ता फुकटात बांधून मिळाला की नाही, वाईपासून तिथपर्यंत घोडकाच्या डोंगरापर्यंत. कारण यांचे हत्ती दुत्ती पण येणार होते, म्हणजे त्या मनाने पक्का रस्ता पाहिजे होता. तो सगळा रस्ता खानाने तयार केला आणि मग खान यायला निघाला. आला घोडकाच्या डोंगराच्या अगदी तळापर्यंत आलाय आणि तिथे आल्यानंतर ठरलं काय, जे 9 नोव्हेंबरला भेटणार होते, 9-10 नोव्हेंबर असं म्हटलं तिथीच्या भेदामुळे, ते ठरलं काय होतं की आपल्यासोबत 10 जण घेऊन यायचे, 10 नोकर. ते नोकर एका मानाच्या टप्प्यावरती उभे राहतात आणि एका शामियान्यामध्ये खानाची आणि महाराजांची भेट होईल. दोघेही निशस्त्र असतील. महाराज निघताना महाराजांनी आधी गोपीनाथ पंतांना सांगितलं की पंत खाली उतरा, किती सावधान येतो. म्हणून मला राजकारणाचा अभ्यास करायचा असेल ना तर महाराजांचा अभ्यास करावा एवढ्या कारणाकरता की शत्रूवर तिळमात्र विश्वास ठेवायचा नाही. नाहीतर काय होतं, आपला पंतप्रधान जाताना 2 पायांवर जातो आणि येताना चौघांच्या खांद्यावरून येतो. आठवा 1965 साल लालबहादूर शास्त्री. शत्रूवरती तिळमात्र विश्वास ठेवायचा नसतो. हे किमान महाराजांच्या चरित्रावरून शिकायला पाहिजे. महाराज ज्यावेळेस निघाले तेच आपल्याला महाभारतावरून दिसतो की महाभारती युद्ध झाल्यानंतर सगळे जण सगळ्यात शेवटी भेटताय. धृतराष्ट्रालाही सगळे भेटले. त्या धृतराष्ट्र 4-4 वेळा तो माझा भीम, माझा भीम, भीम कुठे, माझा भीम कुठे. भीम पुढे आलं काय करत भीम पुढे झालं. भगवंतांनी मागे होते. ते म्हणतात तू चालला. डोक्यात राग येऊ, कारण भीमाने कित्येक पुत्र मारले, त्यामुळे तो राग येऊ दिली आणि धृतराष्ट्राच्या अंगामध्ये 10,000 हत्तींचं बळ होतं म्हणून सांगितलं. आणि तो म्हणतोय माझा भीम कुठे, भीम, भीमा एकदा येऊन मला भेट रे. आणि हा चाललाय पुण्याला मागे ओढला आणि काय केलं तर भीमाचा जो पुतळा करून घेतला होता दुर्योधनाने, ज्याच्यावर तो गदेचा सराव करायचा, तो पुतळा पुढे गेला आणि मागून भीम म्हणाला आलो हा काका आलो म्हणून. आणि मग ये रे म्हणून त्या पुतळ्याला इतकी करकचून मिठी मारली की तो लोखंडाचा पुतळा कमरेतून तुकडा पडला होता. आणि मग भीमाला कळलं आपण प्रत्यक्ष असतो तर काय झालं असतं. इतकी त्याच्यामध्ये असलेली शक्ती. थोडक्यात शत्रूवर विश्वास ठेवायचा नसतो.
शत्रू कुणी अगदी जवळचा. चाणक्य तो म्हणतो अगदी जवळचे लोक सुद्धा विश्वासार्ह असतात असं नाही, सातत्याने त्यांची पारखच करून घ्यायला लागते.